100 लोकांच्या शर्यतीमध्ये पहिले येण्यासाठी 99 लोकांपेक्षा काहीतरी वेगळं करावं लागतं आणि असंच काहीतरी वेगळं करणारा व्यक्ती आज आपल्यासोबत आहे. नमस्कार, कोल्हापुरी कारवारमध्ये मी कल्याणी, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज माझ्यासोबत आयर्नमॅन 2022 चा विजेता आर्यन पंडित आहे. तुझं स्टुडिओमध्ये स्वागत आहे. थँक्यू. आता हा 2022 चा विजेता तर आहे, पण त्यासोबत प्रोफेशनल स्कूबा ड्रायव्हर आहे, ड्रोन पायलट सर्टिफाईड आहे. सो त्याच्याबद्दल आपण सगळं काही जाणून घ्यायचंय. पहिला तर मी अभिनंदन करते तुझं की आयर्नमॅन 2022 तू विजेता राहिलास. आणि आयर्नमॅन म्हणजे काय हे पहिल्या लोकांना सांग. ओके, तर आयर्नमॅन ही 3 स्पोर्ट्सची कॉम्पिटिशन असते. पहिला स्पोर्ट असतो स्विमिंग, सेकंड स्पोर्ट असतो सायकलिंग आणि थर्ड स्पोर्ट असतो रनिंग. सो हे तिन्ही स्पोर्ट मॅक्सिमम डिस्टन्स जेवढं आपल्याला प्लॅनेटवरती म्हणतात की 1 डे मध्ये कव्हर करता येईल. सो हे एकत्र तिन्ही स्पोर्ट्स कंबाईन केले तर ही आयर्नमॅनची कॉम्पिटिशन होती. सो आयर्नमॅनचं डिस्टन्स मध्ये 4 किलोमीटर स्विम असतं, 180 किलोमीटर सायकलिंग असतं आणि त्यानंतर 42 किलोमीटर रन असतं. जगात 99% लोक म्हणतात की 42 किलोमीटर रन करणं इज इझी, but out of 99% people there is only 1% of population that completes this after 180 kilometers of bike. So जे फिटनेस एन्थुसियास्ट आहेत तर आमच्यासाठी ही म्हणू शकता की सगळ्यात हायेस्ट लेवल ऑफ पॉसिबल कॉम्पिटिशन आहे आणि ही रेस या 3 स्पोर्ट्सनी बनलेली आहे. बाहेरच्या देशामध्ये तू ही रेस दिलेली आहेस आणि 16 तासांचा तुझा मॅक्झिमम प्रवास होता. तर कसा होता प्रवास? मी जेव्हा स्टार्ट केलं होतं म्हणजे या जर्नीला, तर तेव्हा असं विचार नव्हतं की 16 तासात करेन किंवा 13 तासात करेन, जे काय टायमिंग होतं. नेहमी असंच वाटायचं की कम्प्लीट करणं याला महत्व आहे, कारण काही तिन्ही स्पोर्ट्स पण एवढे हेक्टिक होते, तिन्ही स्पोर्ट्स पण एवढे लॉंग एन्ड्युरन्सचे आहेत. सो स्टार्टिंग करताना हा कधीच विचार नव्हता की आपल्याला 16 तासात करायचं किंवा 10 तासात करायचं. कम्प्लीट करून फक्त हे फिनिश करायचं हीच पहिल्यापासून टार्गेट होतं. सायकलिंग, रनिंग, स्विमिंग सगळ्यामध्ये आपल्याला परफेक्ट लागतं, प्रोफेशनली आपण व्यवस्थित लागतो. पुढे तुला धाकधूक होती का की मी सायकलिंग मध्ये कुठेतरी कमी पडतो आहे का, असं कधी वाटलं का? मला वाटतं तिन्हीमध्ये पण परफेक्ट असायची काहीच गरज नाही आहे, कारण या स्पोर्टमध्ये तुम्ही इम्परफेक्शन्स बरोबरच खेळत राहता आणि इम्परफेक्शन्स जेवढे असतात तेवढाच तुम्हाला स्कोप जास्त मिळतो. सिमिलर टू युअर लाईफ, इफ यू हॅव सम इम्परफेक्शन्स you work on it day in and day out and that is what makes you really deep जाऊन तुम्हाला ते जाणं आणि ते इम्परफेक्शन्स काढणं खरंच गरजेचं आहे. माझा वीकेस्ट पार्ट स्विमिंग होतं आणि कोल्हापुरातले भरपूर जे आयर्नमॅन झालेत तर सगळ्यांना स्विमिंग आम्हाला अवघड होतं, कारण आम्ही नॅचरल स्विमर्स नाहीये कोणीच लोक. सो स्विमिंग वरती भरपूर कष्ट करायला लागला आणि सायकलिंग माझा सगळ्यात फेवरेट आहे, कारण का सायकलिंग मी कंटिन्युअसली 6 तास 8 तास करू शकतो. रनिंगचं बोलायला गेलं तर रनिंग सगळ्यात पेनफुल आहे. म्हणजे रनिंगला तेव्हा तुम्ही जाता तेव्हा तुमचे पाय वगैरे फुल भरलेले असतात, त्यामुळे रनिंग एकदम पेनफुल आहे. पण आयर्नमॅन कम्प्लीट करायचं तर हे पेन ऍब्झॉर्ब करणं शिकलंच पाहिजे. हे पेन ऍब्झॉर्ब करायला जर शिकला माणूस तर त्याच्यावर हॅपीनेस दुसरं काहीच नसतं. म्हणजे रनिंगला जेव्हा पेन चालू होतं ऍक्च्युली, सो ते पेन खरं तर एका पॉझिटिव्ह एनर्जी मध्ये कन्वर्ट करणं माझ्यासाठी तरी एसेन्शियल राहिलं. आता 2022 ला ही कॉम्पिटिशन होती, पण त्याच्या आधी कोरोनाचा महामारीचा काळ होता. सो या पॅन्डेमिक मध्ये कुठेतरी मनात असं येतं की कदाचित कॉम्पिटिशन होतील नाही होतील, पण तुझी प्रॅक्टिसची जी कन्सिस्टन्सी होती ती होती का सुरू? मी प्रॅक्टिस चालू केली होती 2018 ला. सो आफ्टर 2018 I started my practice around July and I completed the whole Ironman practice in 1.5 year. So 1.5 year मध्ये प्रॅक्टिस माझी एकदम पीक लेवलला गेली होती आणि मी इंडियाचा फास्टेस्ट आयर्नमॅन व्हायची सुद्धा माझी प्रॅक्टिसची तयारी तेवढी झाली होती. बट अनफॉर्च्युनेटली द वर्ल्ड वॉज शॉक्ड विथ कोविड आणि त्यानंतर आपल्याला सगळ्यांनाच मोठा धक्का बसला. माझी न्यूझीलंडची रेस कॅन्सल झाली, 2021 मध्ये कॅन्सल झाली. सो मला एक इन्सिडेंट शेअर करायची इच्छा आहे की माझी आई आली होती आणि मी टेबलवरती बसलो होतो, तर मला ही न्यूज माहित नव्हती की माझी रेस कॅन्सल झाली आहे. सो आईच्या मनात होतं की कसं सांगायचं, त्यांनी 1.5 वर्ष एवढं कष्ट केलं. सो हाऊ डू आय टेल हिम, अँड शी केम टू मी अँड शी सेड आर्यन युअर रेस इज कॅन्सल्ड. सो मला तेव्हा पहिल्यांदा शॉक बसला, पण सेकंड थॉट वॉज की आपण 1.5 वर्ष फाईट करायला शिकलोय. सो मी आईला एक रिप्लाय दिला की आई मे बी आय एम नॉट मेड फॉर आयर्नमॅन, आय एम मेड फॉर अल्ट्रामॅन. म्हणजे आयर्नमॅनच्या पुढची जी लास्ट कॉम्पिटिशन आहे, टफेस्ट ऑन द प्लॅनेट, मे बी मी त्याच्यासाठी बनलो आणि आयर्नमॅन खूप होतच राहिले, मी करीन कधीतरी फ्युचरमध्ये. सो माझा अप्रोच तरी आयर्नमॅनने शिकवलं की पॉझिटिव्ह राहणं आणि जे पण गोष्टी येतील ते एकदम लाईटली घेऊन मूव्ह फॉरवर्ड करणं. ते असं असतं ना की कष्टाचं फळ हे मिळतं, तसंच झालंय तुझ्यासोबत. पण लहानपणापासूनच तुला असं म्हणजे वाटत होतं का की आपल्याला आयर्नमॅन बनायचं? तर लहानपणापासूनच या गोष्टीसाठी तू स्टडी करत होतास?
लहानपणी मी 8 वर्ष बॅडमिंटन खेळलो, त्यापैकी मी 4 वर्ष कोल्हापूर डिस्ट्रिक्टचा विनर सुद्धा होतो सिंगल्स डबल्स. पण असा पॉईंट आला की बॅडमिंटननी मला तेवढी किक मिळत नव्हती स्पोर्ट्समध्ये, किंवा मी तेवढं कष्ट करत नव्हतो. मे बी बिकॉज ऑफ लॅक ऑफ इन्फ्रास्ट्रक्चर इन कोल्हापूर, और मे बी लॅक ऑफ कोचेस इन कोल्हापूर, दॅट वॉज हॅपनिंग. बट समवेअर डाऊन द लाईन आय फेल्ट की नाही, हे स्पोर्ट नाही, आपल्याला काहीतरी एक्स्ट्रीम करायचं आहे. सो काय एक्स्ट्रीम करायचं, तर अराउंड सगळे कोल्हापूर इज सिटी ऑफ आयर्न सिटी ऑफ इंडिया. सो मग व्हॉट बेटर देन डुईंग एन आयर्न मॅन. तर असं ठरलं, आणि आई वडील मला ग्रीसला होते. सो मी त्यांना कॉल केला आणि म्हटलं मला एक आयर्न मॅन करायचे. तर ते म्हणले 15 दिवस देतो, आम्ही ग्रीसवरनं आल्यावरती काय ते ठरव. सो तसं झालं, आणि मी 15व्या दिवशी 15 दिवस मी झोपलो नव्हतो. दररोज रात्री इंटरनेटवर सर्फ करायचं, प्रॅक्टिस कशी असते, डाएट कसं असतं, कोल्हापुरातलं कोण फास्ट करतंय, भरपूर लोकांशी सुद्धा बोललो. तर आल्यावरती माझं सेम रिॲक्शन होतं, सेम एनर्जी. मी आई बाबांना सांगितलं की मला आयर्न करायचीच, आणि त्यासाठी मला 1 वर्षाचा गॅप घ्यायचा. सो तिथनं सगळी जर्नी चालू झाली. पण माझी खरी जर्नी चालू झाली जिथं मी बॅडमिंटनला मला स्वतःला रिअलाइज झालं की आपण हा स्पोर्ट अजून करू शकत नाही. आणि स्पोर्ट्समनला मला वाटतं की हे रिअलायझेशन होणं की ठीक आहे, आपण वी हॅव रीच्ड आवर लिमिट्स, नाउ इट्स बेटर वी बॅक ऑफ. सो हे रिअलायझेशन पण गरजेचं होतं. आता बाहेरच्या देशातले किंवा इतर देशातले वेगवेगळे यंगेस्ट पीपल या कॉम्पिटिशन मध्ये असतात. मग कुठेतरी आपल्याला वाटतं ना, आपला कॉम्पिटिटर आपल्यापेक्षा बेटर असू शकतो. मग त्यावेळी तुला काय वाटत होतं? म्हणजे पहिल्यापासून माझं हेच फिलिंग आहे की कम्पेअर कधी करून मी कुठलीही गोष्ट केली नाही आजपर्यंत. बिकॉज वेन यू कम्पेअर अगेन्स्ट द वर्स्ट ऑर द बेस्ट, यू नेव्हर नो की तू किती चांगला आहे किंवा तू किती वाईट आहे. सो कम्पेअर तर कधीच केलं नाही. इट वॉज ऑल अबाउट गिव्हिंग द बेस्ट, गिव्हिंग 100% ऑन द रेस डे. खूपच छान. पण त्या व्यतिरिक्त आता आयर्न मॅन बद्दल तर झालं, पण त्या व्यतिरिक्त तुझे अजून काही छंद आहेत? स्कूबा डायव्हिंग बद्दल काय सांगशील? ऍक्च्युली मला अशी गोष्टी करण्याचं खूप क्रेज आहे. म्हणजे मी आता सध्या पण रिसेंटली ऑस्ट्रेलियाला स्काय डायव्हिंग केलं 15,000 फीट वरनं. सो मी प्रोफेशनल स्कूबा डायव्हर आहे. आपल्या इकडंच महाराष्ट्रामध्ये एक सेंटर आहे MTDCचं. सो दे ट्रेन प्रोफेशनली. मी 8 दिवसाचा कोर्स केला स्कूबा डायव्हिंगचा. अँड दॅट इज रिअली लाईक मेडिटेशन. म्हणजे हे सगळे अभ्यास वगैरे आपण गोष्टी करतोच, बट प्रत्येकाला एक काहीतरी असा गेटवे लागतो की ज्याच्यातनं माणूस स्विच ऑफ होतो आणि परत रिसेट व्हायला काहीतरी लागतं. सो स्कूबा डायव्हिंग इज लाईक अ रिसेट, क्विक रिसेट बटन फॉर मी. एक डाईव्ह केली की व्यवस्थित होतं, बॅक इज लाईफ इज ऑलवेज बॅक ऑन नॉर्मल आफ्टर स्कूबा. बट मी फक्त स्कूबा डायव्हिंग बद्दलच नाही ऐकलंय. तो एंटरप्रेन्योर पण आहे, सर्टिफाईड ड्रोन पायलट पण आहेस. म्हणजे मी जे बोलेल तितकं कमीच आहे तुझ्या बाबतीत. मग तू या सगळ्या बाबतीत काय सांगणार? माझं ऍक्च्युली पॅशन म्हणायचं तर रिअल पॅशन इज टू सॉल्व्ह प्रॉब्लेम्स. मी कुठे पण गेलो की मला पहिला प्रॉब्लेम दिसतो, आणि थ्रू स्टार्टअप्स कसा सॉल्व्ह करायचा हेच माझ्या डोक्यात किडा 24/7 चालत असतो. सो मी वॉचअवर सिक्युरिटी गार्ड एजन्सी साठी हा स्टार्टअप चालू केला होता. त्यानंतर मला क्रेज होतं की ड्रोनचं काय करायचं, म्हणजे की ड्रोन उडवायचं आणि हे सगळं अवघड आहे. तर मग मी कोर्स सुद्धा रजिस्टर केला. म्हणजे काय अवघड काय नाही, फक्त एक ड्रोन घ्यायला लागतं आणि खर्च करायला लागतो. सो खर्च तर म्हटलं की प्राइस मध्ये पण आपला कव्हर होईल. आयर्न मॅनच्या किंवा लोक भरपूर काय काय मला देत होते पेरेंट्स. सो ड्रोनचं ते तर मला मिळालं होतं, आणि खूप वर्षापासून स्वप्न होतं की ड्रोन उडवायचं. सो ऑस्ट्रेलियामध्ये जेव्हा मी होतो तेव्हा ड्रोनचा एक कोर्स केला, आणि त्यानंतर ड्रोन फ्लाइंग मी चालू केलं. पण इतका यंग मुलगा स्टडी पण करतोय, आयर्नमॅन कॉम्पिटिशन साठी प्रिपेअर पण आहे, परत प्रोफेशनली वेगवेगळे सर्टिफाईड कोर्स करतोय. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तू मॅनेज कशा केल्यास? टू बी व्हेरी ऑनेस्ट, व्हेरी फ्रँक, मी स्टडी करतच नाही अजिबात. म्हणजे सांगायचं म्हणून सांगायचं नाही. एक्झाम्सच्या आय एम अ फर्म बिलीव्हर की स्कूल्स आर जस्ट way through where you can learn through books, but life is where you can learn all around. You only absorb knowledge. Yeah, you only absorb knowledge through books, but when you look at life and you look at such things like scuba diving, sports, they teach you much more than books, and books is just one part, and I am against the education system. My parents run a school, but I feel की तिथं मुलांचं फ्रीडम निघलं जातं. Education or school or college should be a place where people and children study with freedom, where they can explore a lot of things, not just in books but in every other stuff that you see around. But तुझ्यात काहीतरी असा वेगळा चाम आहे की तू प्रत्येक गोष्टीसाठी पॅशनेट आहेस. म्हणजे कुठल्या पण गोष्टी एक्नॉलेज करण्यासाठी तुझ्यात काहीतरी वेगळं पण दिसून येतं. मग ते म्हणजे तुझ्या आई वडिलांकडून कदाचित आलं असेल. म्हणजे पॅरेंट्स पण या सगळ्या गोष्टीला सपोर्ट करतात का? मला एक सांगायचं की सगळ्या इंडियन पेरेंट्सला, म्हणजे माझ्या पेरेंट्सचं इन्स्पिरेशन घ्यावं असं काही नाही, ते पण नॉर्मल आहे. बट द वे दे आर ब्रॉट अप अँड द वे दे हॅव बॉट अस अप, इट्स व्हेरी डिफरंट फ्रॉम अ नॉर्मल इंडियन पेरेंट.
म्हणजे माझ्या आईला कधीच असं सांगायला लागलं नाही की अभ्यास कर किंवा काही कर. मी 10th मध्ये होम स्कूलिंग केलं कारण का मला बॅडमिंटन खेळायचं होतं. सो आय वेंट डाऊन टू माय मॉम सेइंग की आय डोंट वॉन्ट टू डू स्कूल. शी इज लाईक ओके फाईन, यू डिसाइडेड, यू स्टिक टू युअर डिसिजन अँड मेक शुअर की तू ते शेवटपर्यंत निभवतोयस. सो माय पेरेंट्स नेहमी फ्रीडम देतात आणि मला वाटतं सगळे इंडियन पेरेंट्सनी जर त्यांच्या मुलांना जर सक्सेसफुल म्हणतापेक्षा की त्यांच्या मुलांना त्यांचं लाईफ जगायचं बघायचं आहे. सो फ्रीडम इज द की. तुम्ही मुलांना फ्रीडम द्या, त्यांचं त्यांना डिसाईड करायला द्या आणि त्यांचे डिसिजन स्वतःला जर बॅक करायला दिले तर मुलं ऑटोमॅटिकली डेव्हलप होतील. त्यांना दुसऱ्याची सपोर्टच नाही कशाचा. Some parents are just see the mark list. So what are you telling to that parents and people? I feel mark list or scoring grades is a very stupid idea in 21st century. Right. It's really a very stupid idea because mark list just doesn't decide, you know, the future. Mark list is just about how people or how students can pit pat and puke it in the papers. मला हे कधीच जमलं नाही कारण का मी जाऊन नेहमी थापा लावायचो पेपर्स मध्ये आणि एवढ्या परफेक्ट थापा लावायचो की मला चांगले मार्क्स सुद्धा मिळायचे. सो जस्ट अराउंड 2.5% अकॉर्डिंग टू रिसर्च की 2.5% ऑफ द ब्रेन जे डेव्हलप होतं दॅट इज फॉर पिट पॅटिंग अँड यू नो प्युकिंग इट इन द पेपर, रायटिंग डाऊन युअर एक्झाम्स. बट व्हॉट अबाउट द 97.5? पेरेंट्स हेच डिस्कवर करायला म्हणजे की जात नाही किंवा पेरेंट्स डिस्कवर करत नाहीत. बट दॅट इज जस्ट 2.5% विच रिअली डज नॉट जस्टिफाय युअर चाइल्ड. म्हणजे it's like killing your child. That's it. I would not call it anything more than that. It's like killing your child. That's true. आणि तुझं एक गोष्ट तू जी बोललीस की परफेक्टली परफेक्ट असणं ते पण खूप इम्पॉर्टंट असतं. म्हणजे कुठेतरी आपला कॉम्पिटिटर असतो पण आपण त्याला न घाबरता आपल्यात पण काहीतरी चांगलं आहे, आपण जिद्दीने धाडसीने आणि कष्टाने करू शकतो. आपल्याकडे प्रॅक्टिकल नॉलेजची गरज आहे, प्रॅक्टिसची गरज आहे, त्या थ्रू आपण सगळ्या गोष्टी करू शकतो. हे जर आपल्या मनात असेल तर आपण कुठलीही कॉम्पिटिशन इझिली क्रॅक करू शकतो. आता त्या व्यतिरिक्त मला बोलायचं की कोल्हापूरमध्ये अशी बरेचशी मुलं आहेत ज्यांना काही ना काहीतरी लाईफमध्ये बनायचं आहे. मग त्यांना तू काय मेसेज देणार? कारण की कुठला तरी एक क्रायटेरिया, कुठला एक साचा त्याच्यामध्ये ते बसलेले आहे की त्यांना कोल्हापूरच्या बाहेर पडायलाच ते बघत नाही. मग तू त्यांना काय सांगणार? मला अजून एक टॉपिकला मागे आपण मार्क्सचा जो टॉपिक होता तो अगदी हॉट टॉपिक आहे आणि भरपूर पेरेंट्सना स्टुडंट्सना आवडेल सुद्धा. एक एक्झाम्पल देतो की एक मुलाला त्यांनी विचारलं की डू बेस्ट टू मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन, ए स्क्वेअर इज इक्वल टू बी स्क्वेअर सी स्क्वेअर, आणि तिला ते परफेक्ट आलं. त्यांनी 100% स्कोर केला. तो मुलगा बाहेर भाजी घ्यायला गेला किंवा तो डील करायला गेला मनीमध्ये. सो त्याला विचारलं दुकानदाराला कितीला, तर तो म्हणला 100 रुपीज विथ अ डिस्काउंट ऑफ 20%. ते त्याला सॉल्व्ह करायला जवळजवळ 20 मिनिटं लागले. त्यांनी तो कॅल्क्युलेटर उघडून सॉल्व्ह करत त्यांनी शेवटला 100 रुपयेच दिले. जर फॉरेन कंट्रीज मध्ये तुम्ही गेला तर ते अजून पण लोक 50-60 इयर्सचे कॅल्क्युलेटर्स वापरतात. आपल्या इंडियन्सचं हे गोष्ट चांगली की आपलं लॉजिक डेव्हलप्ड आहे. सो लॉजिक रिअली डज नॉट डिफाईन की तुम्हाला किती मार्क पडतात. इफ यू आर स्ट्रीट स्मार्ट अँड इफ यू कॅन आउटप्ले एनीवन, इफ यू कॅन डील विथ पीपल अराउंड यू, दॅट्स मोर दॅन इनफ. मार्क्सचं काहीच संबंध नाही याच्याशी. प्रॅक्टिकल नॉलेज इज इम्पॉर्टंट दॅन द थिंग, राईट? हो, मग त्यासाठीच मी विचारत होते की कोल्हापूरची जी मुलं आहेत म्हणजे लॉजिकली ती हुशार आहेत पण बाहेर पडू शकत नाही, जसं तू म्हटलास. मग कुठेतरी बाहेरच्या देशातली लोक जे आहेत ते कॅल्क्युलेटर यूज करतात, पण आपल्या देशातली मुलं खूप हुशार आहेत पण कुठेतरी त्यांना तो सपोर्ट सिस्टम जो आहे तो भेटत नाही. मग अशा मुलांना तू काय मेसेज देशील? ओके, तर या क्वेश्चनचे ऍक्च्युली दोन पर्स्पेक्टिव्ह आहेत. एक पर्स्पेक्टिव्ह आपण म्हणतो की द वर्ल्ड इज गेटिंग क्लोजर अँड क्लोजर डे बाय डे. सो कोल्हापूरमधला बसून मुलगा पण हार्वर्ड युनिव्हर्सिटीमध्ये, स्टॅनफोर्ड मध्ये शिकू शकतो. कोल्हापूरमध्ये बसून सुद्धा कुठलेही कोर्सेस करून तो तेवढाच ग्रो होऊ शकतो. सो फर्स्ट थिंग आहे की इनर जर हंगर असेल फॉर टू लर्न, इनर हंगर टू ग्रो युअर सेल्फ, तर दॅट इज मोर देन इनफ. बट स्पीकिंग ऑन अ व्हेरी प्रॅक्टिकल लेवल, I mean not very practical but somewhere practical level, तो जो experience लागतो that we do not get in Kolhapur because of so many reasons, because of the friends around, because of lack of infrastructure, lack of facilities. So जेव्हा तुम्ही लोक बाहेर जातात तेव्हा आपल्याला कळते की बाबा अरे हे काहीतरी वेगळं करतात आणि we are not even 10%. And when we feel कि we are not 10%, the approach should be opposite, that I want to reach the rest of 90%. It should not be कि मी आता झिरोला जाऊन back off करतो. Because when I went to Bangalore for my college, I was not able to speak fluently in English. That was how bad I was. And then we had a best manager competition, something called the management fest. So I was called on the stage. I could not speak in English. That was how bad I was. But at that very moment, I decided that I'm not backing off. Our parents have spent so much of amount, so much of money
for us to explore things. So that moment I decided ki baba theek hai, English येत नाही ना, we learn on something new, we start watching English movies. So that decision is very important ki तुम्ही back off नाही करत आहे, but that hunger to reach that 100% is essential. आणि तुम्ही जसं म्हटलं की एक्सपिरियन्स इज ऑल व्हॉट इट काउंट्स. कोल्हापूरमध्ये एक्सपिरियन्स नक्कीच मिळतो, नाही असं नाही, बट वेन यू गो आउटसाइड यू लर्न, यू लुक की हाऊ पीपल आर डुईंग द जॉब, हाऊ प्रोफेशनलिझम वर्क्स, हाऊ द वर्ल्ड आउटसाइड कोल्हापूर वर्क्स. देन यू रिअलाइज की बाबा ठीक आहे, देर आर लॉट ऑफ ऑप्शन्स टू एक्सप्लोर आणि आपण भरपूर काही करू शकतो. म्हणजे कुठेतरी जगाचं नॉलेज खूप गरजेचं आहे. आणि जर चांगला इन्कम हवा असेल तर म्हणजे कुठल्याही देशात म्हणा, म्हणजे मी फक्त देशात कुठल्याही राज्यात किंवा बाहेरच्या देशात म्हणा, आपण कुठेही चांगलं काम करू शकतो. पण लहानपणापासून आता तू पॅशनेट आहेस, हार्डवर्कर आहेस, हे तर आम्हाला समजलं, पण कोणतरी इन्स्पायर करतच असेल तुला, त्यामुळे तुझ्यामध्ये ही जिद्द आली असेल. मग ती इन्स्पायर करणारी व्यक्ती तुझ्या आयुष्यात कोण आहे? खरं सांगायचं गेलं तर उगाच कॅमेरा समोर मी खोटं नाही बोलणार आहे, पण खरं सांगायचं गेलं तर इन्स्पिरेशन माझं असं कोणी व्यक्ती म्हणजे होतं ऑफकोर्स 2-3 लोक, पण माय इन्स्पिरेशन वॉज द बॅड पार्ट ऑफ माय सेल्फ. म्हणजे 2 वर्षापूर्वी मी काय होतो आणि मला आता काय व्हायचं आहे. सो माझंच मी the thing that I want to become in the next 2 years was my inspiration rather than keeping somebody else as my inspiration. माझं इन्स्पिरेशन होतं की ठीक आहे, आता मी 10th ला मला 12th नंतर आयर्नमॅन करून मला हे गोष्टी करायच्या. सो ऑल ऑफ दीज थिंग्स केप्ट इन्स्पायरिंग. इट वॉज नॉट अ सिंगल पर्सन की ज्यांनी इन्स्पायर केलं, बट अ लॉट ऑफ थिंग्स दॅट आय वॉन्टेड फॉर माय सेल्फ डिड इन्स्पायर. मीन्स युअर पास्ट लाईफ इज इन्स्पायरिंग. या माय पास्ट लाईफ डिड इन्स्पायर. तुझे आता फ्युचर प्लॅन्स काय आहेत? फ्युचर प्लॅन्स मी आता आयर्नमॅन करून परत आलोय. सो माझ्या पेरेंट्सना नक्की शॉक बसणार आहे जाणायला की मला अल्ट्रामॅन सुद्धा नक्कीच करायची आहे, कारण का अल्ट्रामॅन ही वर्ल्ड्स टफेस्ट आहे आणि अल्ट्रामॅनच्या पुढे काहीच नाही आहे. सो इट्स द अल्टिमेट एंड फॉर ॲथलीट्स. सो अल्ट्रामॅन मी नक्कीच करेन पुढच्या 1-2-3 वर्षात. But by the same time, I'll return back to Bangalore because I have to study. I've not studied for 1 year. Not that I'll study for the next 2 years, but back to academics. Hopefully, graduation pass करेंगे व्यवस्थित. And after that, I'm looking to get into startup world because that is also what really attracts me. And by the same time, I'll keep balancing. I'll try to balance both of these things. Sports आणि startups हे दोन्ही मला करायचं. आता प्रोफेशनली तुझं करिअर ऑब्विसली तू ज्या ज्या सेमिस्टरमध्ये तू स्टडी करतोस, म्हणजे ज्या कॉलेजमध्ये तू स्टडी करतोस त्यातच असणार आहे. मग आयर्नमॅन तुला पॅशन आहे म्हणूनच करतोस की भविष्यात तुला त्याच्यामध्ये करिअर सुद्धा करायचं? तुम्ही एक पॉईंट बघला तर तो पॉईंट मी जरा डिसअग्री करीन की त्या कॉलेजमध्ये असून त्याची पॅशन असणं गरजेचं नाही आहे. म्हणजे भरपूर लोक सायन्स घेतात पण बिझनेस ब्रेन्स असतात, बिझनेस ब्रेन्स सायन्स राहतात, पण फॉर्च्युनेटली माझं तसं नाही आहे. मी अगदी राईट फील्डमध्ये. सो ते तर नक्कीच करीन. आणि हे दोन मला वाटतं की बॅलन्स करणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण का स्टुडंट्स लोक, माझे कोच सुद्धा जे पंकज राहुल ते म्हणतात की द की टू सक्सेस इज नॉट डुईंग वन थिंग ॲट अ टाइम बट इट्स बॅलन्सिंग अ लॉट ऑफ थिंग्स टुगेदर. सो इफ यू आर अ जगलर अँड यू कॅन जगल अराउंड अ लॉट ऑफ थिंग्स, that will really help you. आणि मला वाटतं की इट्स ॲट द एंड ऑफ द डे हे नाही की तुम्ही काय शिकताय, तुमचे पॅशन्स काय. मे बी माझं पॅशन ड्रोन फ्लाइंग आहे, मे बी माझं पॅशन वुड बी ॲज सिम्पल एज मेकिंग समथिंग आउट ऑफ द क्ले. सो पॅशन खरंच ड्रोन फ्लाइंग आहे किंवा पॅशन पायलट बनणं आहे, स्कुबा डायव्हिंग करणं इज रिअली नॉट एसेन्शियल. बट ॲट द एंड तुम्ही जर झोपता दिवसाला तर इफ यू फील की आय एम गेटिंग प्रोडक्टिव्ह, I'm feeling like I've got better today, that feeling is the best. आणि त्याच्या पुढे काहीच नाही. कोल्हापूरचा यंगेस्ट मुलगा जो पॅशनेट आहे आणि हार्डवर्कर आहे, पण तुझ्यात एक वेगळा चाम दिसला मला, जो म्हणजे इतर मुलांमध्ये आजकालच्या जनरेशनमध्ये नाही आहे. म्हणजे आपली स्वप्न, आपले गोल्स अचीव्ह करायचे असेल तर नक्कीच त्यासाठी धडपडायला जे लागतं ना, ते तुझ्यात मला दिसलंय आणि खूप चांगल्या पद्धतीने तू काम करतोयस आणि तुला थांबायचं नाहीये. तुझी स्वप्न भयंकर आहेत, ते मला खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून. आणि ज्या गोष्टी तू डिसॲग्री करतोस लगेच, हा नाही मला हे नाही वाटत, मला याच्यापेक्षा जास्त दुसरं बोलायचं आहे, म्हणजे ही जी गोष्ट वाटली ना, खरंच तुझ्या खूप चांगली वाटली. आशा करते की तू आपल्या देशाचं नाव आणखी रोशन करशील आणि काहीतरी मोठा माणूस बनशील. त्यासाठी खरंच तुझी आभारी आहे की तू स्टुडिओमध्ये आलास, आमच्याशी छान संवाद साधलास. थँक्यू. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.